राज्यामध्ये रविवारी अनेक भागांमध्ये पावसानं जोरदार हजेरी लावली। कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी पाऊस झाला। रत्नागिरी, पुणे जिल्ह्यातील आंबेगाव, लोणावळा, सोलापूर, हिंगोली, वाशिम, अकोला, जळगाव, नाशिक या जिल्ह्यांमधील येवला इथे सुद्धा पाऊस झालेला आहे। काही ठिकाणी रस्त्यांवर पाणी साचलेलं होतं। वाशिममध्ये कांचन नदीला पूर आला, मात्र पाणी आलेलं होतं मोठ्या प्रमाणात। अकोल्यामध्ये पाण्याचा जोरदार प्रवाह पाहायला मिळाला। जळगावच्या धरणगाव तालुक्यामध्ये सुद्धा गेल्या 4 दिवसात दमदार पाऊस झाल्यामुळे 30 गावांमध्ये पाझर तलाव, बंधारे हे ओसंडून वाहू लागलेले आहेत। त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळते। आपण हे दृश्य पाहतोय, रत्नागिरी, सोलापूर, अकोला, आंबेगाव, हिंगोली, जळगाव, त्याचबरोबर लोणावळा, वाशिम आणि येवल्यामध्ये दृश्य। राज्याच्या अनेक भागांमध्ये आता पावसानं जोरदार हजेरी लावलेली आहे आणि त्यामुळे ओढे, नाले तुडुंब भरले।